हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत चिकनचा रस्सा म्हणजे चिकन करी, चिकन मसाला। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी कांदा चिरून घेतलेला आहे एक मोठा, फोडणीसाठी मी तमालपत्र घेतलेला आहे, गार्निशिंग साठी कोथिंबीर आहे, हे आपलं भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे। हे कसं बनवतात ह्याची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही जरूर बघा। आणि हा आहे आपला आवडता मसाल्याचा डबा, त्याच्यामध्ये गरम मसाला आहे, कोकणी मसाला आहे। आपण मागे कोकणी मसाला कसा बनवतात तो आपण बघितलेला। आणि हळद आणि मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे। तर आता आपण आपली चिकन करी स्टार्ट करूया। थोडंसं जास्तच तेल घ्या म्हणजे ते छान लागतं। आणि आता आपण आधी कांदा टाकून घेऊया। पॅन माझा छान गरम झालेला आहे आणि आपण नंतर तमालपत्र टाकायचे। आपण जर आधी टाकलं असतं तर ते थोडं जळलं असतं, हे बघा। आणि आपण याच्यामध्ये टोमॅटोचा वापर करणार नाही आहोत। आपण हे छान फ्राय करून घेऊ। आपण याच्यात थोडीशी हळद टाकून घेऊया। आणि कांदा चांगला छान भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे चिकन टाकूया। चिकन टाकल्यानंतर आपण थोडा वेळ 1 मिनिट झाकण ठेवून त्याची वाफ आतमध्ये मुरू देऊया। बघा छान वाफेने ते अर्ध शिजलेलं आहे चिकन। आता आपण त्याच्यामध्ये थोडी हळद आणि आपण जो कोकणी मसाला बनवलेला तो आपण याच्यामध्ये 2 चमचे टाकून घेऊ। छान परतून घ्या। परतून झाल्यानंतर परत 1 मिनिट आपण झाकण ठेवून घेऊ। त्याच्यानंतर आपण आपला वाटलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत। हे थोडं असं झाल्यानंतर आपण त्याच्यात हे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया। हे मी 2 मोठे चमचे वाटण टाकते। तुम्हाला जसं ठीक हवंय तसं तुम्ही ते करून घ्या। पातळ हवा असेल तर तुम्ही तो पातळ करून घ्या। हे बघा आणि आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ। तुम्हाला जेवढा थिकनेस हवाय त्याचा त्याप्रमाणे तुम्ही ते टाकून घ्या पाणी। आणि आता आपण याला छान उकळी यायची वाट बघूया। उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत। आपल्या चिकनला छान उकळी आलेली आहे बघा। तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही तो थिक किंवा पातळ करून घेऊ शकता। आणि आपण आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ। आपल्या वाटणातही थोडंसं मीठ आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे मीठ टाकून घ्या। आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया।
आपला चिकनचा रस्सा आता हा तयार आहे। आता आपण छान सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। आपला चिकनचा रस्सा तयार आहे आणि आपण आता तो घावण्याबरोबर खाणार आहोत। मी घावण्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही जरूर बघा। अशा पद्धतीने कोकणी चिकन रस्सा, चिकन मसाला, चिकन करी रेडी आहे। तुम्ही ही जरूर बनवा आणि मला लिहून पाठवा। थँक यू सो मच।